Hello friends, previous lecture we discussed the fundamental frequency and fundamental modes. Today we starts our new topic, that is the harmonics and overtones. First of all, what is harmonics? Harmonic means the term harmonic is used when the frequency of particular overtone is integral multiple of fundamental frequency. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय? मी ज्या फ्रिक्वेन्सीने आता बोलतो आहे, जी की नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे, त्याचे काय करू शकतो मी डिफरंट टाईपमध्ये त्याचा चेंजेस करू शकतो. म्हणजेच एक तर मी मोठ्या आवाजात बोलू शकतो, परत कमी आवाजात बोलू शकतो, परत त्यापेक्षा सुद्धा कमी आवाजात मी बोलू शकतो. म्हणजेच जी की फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे माझी, जी की नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे, त्याच्या इंटिग्रल मल्टिपल जी की टर्म असणार आहे तिला आपण म्हणू शकतो हार्मोनिक्स. म्हणजेच द टर्म हार्मोनिक यूज्ड व्हेन केव्हा यूज होते? द फ्रिक्वेन्सी ऑफ पर्टिक्युलर ओव्हरटोन, जी की आपली पर्टिक्युलर ओव्हरटोनची जी फ्रिक्वेन्सी असते तिची कशी असणार आहे? इंटिग्रल मल्टिपल ऑफ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. म्हणजे जी की नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे तिच्या कशी असणार आहे ती इंटिग्रल मल्टिपल. म्हणजेच डिफरंट आवाज कसा होत जाणार आहे? चेंज होत जाणार आहे तिथे. म्हणजे एकदा कमी, परत जास्त, परत त्यापेक्षाही जास्त, अशी जी टर्म असते तिला आपण हार्मोनिक्स म्हणू शकतो. बरोबर. हार्मोनिक्स म्हणजे काय? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी प्लस त्याचे इंटिग्रल मल्टिपल, याला आपण हार्मोनिक्स डायरेक्टली म्हणू शकतो या कन्सेप्टला आपण. In a string and air column, the frequency of overtones is an integral multiple of fundamental frequency and hence the term is as harmonics. आता त्यानंतर ओव्हरटोन कशाला म्हणणार आपण? द टोन हुज फ्रिक्वेन्सी आर ग्रेटर दॅन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. अशी फ्रिक्वेन्सी की ज्याची टोन असणार आहे ती कशी असणार आहे? ग्रेटर असणार आहे फंडामेंटल फ्रिक्वेन्सी और नॅचरल फ्रिक्वेन्सीपेक्षा. त्याला आपण ओव्हरटोन म्हणू शकतो. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ऑर्गन पाईप, जे की बेसिक आहे, बघून घेऊ आपण बी आणि सी पॉईंट सुद्धा. ओव्हरटोन आर ओनली दोज मल्टिपल ऑफ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी विच आर ॲक्च्युअली प्रेझेंट इन गिवन साऊंड. द फ्रिक्वेन्सी हायर दॅन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड ॲज फर्स्ट ओव्हरटोन. केव्हा? द फ्रिक्वेन्सी इज हायर दॅन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. जेव्हा फ्रिक्वेन्सी फंडामेंटल फ्रिक्वेन्सीपेक्षा हायर असेल त्याला फर्स्ट ओव्हरटोन म्हणू. अँड द नेक्स्ट हायर फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड ॲज सेकंड ओव्हरटोन, आणि सो ऑन. परत थर्ड ओव्हरटोन, फोर्थ ओव्हरटोन, म्हणजे फ्रिक्वेन्सी जशी जशी वाढत जाणार आहे तसे ओव्हरटोन वाढत जाणार आहे तिथे. आता त्यानंतर ऑर्गन पाईप. व्हॉट इज द ऑर्गन पाईप अँड स्टेट देअर टाईप्स. तर ऑर्गन पाईप म्हणजे काय? अ डिव्हाइस इन विच एअर कॉलम इज व्हायब्रेटेड टू प्रोड्यूस ए साऊंड वेव्ह. एअर कॉलम व्हायब्रेट करून साऊंड वेव्ह प्रोड्यूस करणार आहोत आपण, आणि त्याला काहीतरी साऊंड वेव्ह ऑफ डिझायर्ड फ्रिक्वेन्सी, आणि त्याला काहीतरी डिझायर्ड फ्रिक्वेन्सी असणार आहे. त्या पाईपला काय म्हणणार आहोत आपण? ऑर्गन पाईप असं म्हणणार आहोत. त्याला व्हायब्रेट करून. फॉर एक्झाम्पल एक लोखंडी पाईप घ्या तुम्ही, त्याला जर पोकळा पाईप घ्या, त्याला तुम्ही जर बाहेरून काहीतरी एक्सटर्नल फोर्स लावून काहीतरी त्यावरती आपटलं तर काय भेटेल तुम्हाला? काहीतरी आवाज प्रोड्यूस होत तिथं, आणि काहीतरी त्या आवाजाला फ्रिक्वेन्सी असते. बरोबर. तो ऑर्गन पाईप म्हणून तिथे बघू शकतो आपण. त्यानंतर क्लोज्ड ऑर्गन पाईप और ओपन ऑर्गन पाईप. इन दिस टाईप ऑफ ऑर्गन पाईप वन एंड इज ओपन अँड अनदर एज इज केप्ट क्लोज. एक एंड ओपन असेल, दुसरं एज क्लोज असणार आहे. त्यानंतर ओपन एंड पाईप. आता ओपन म्हटल्यानंतर बोथ एंड्स कसे असणार आहे? ओपन असणार आहे. हे झाले दोन टाईप कशाचे? ऑर्गन पाईपचे. तर त्यानंतर एंड करेक्शन. Explain the concept of end correction. When an air column vibrate either in pipe closed at one end or open at both end, then the boundary condition demands that there is always an antinode at the open end. जेव्हा एंड करेक्शन या कन्सेप्ट मध्ये काय आहे? एअर कॉलम व्हायब्रेट आयदर देअर पाईप क्लोज्ड ॲट वन एंड और ओपन ॲट बोथ एंड्स. पण बाउंड्री कंडिशन काय डिमांड्स करतात त्याच्या? अँटीनोड्स कुठे फॉर्म होणार आहे? डिमांड्स देअर अँटीनोड्स इज ऑलवेज फॉर्म इन द ओपन एंड. कुठे फॉर्म होणार आहे? ओपन एंडला अँटीनोड फॉर्म होणार आहे. अँड द नोड इज ॲट प्रेझेंट ॲट द क्लोज एंड. आणि नोड्स कुठे फॉर्म होणार आहे? क्लोज नोडला. त्यानंतर द अँटीनोड इज नॉट फॉर्म एक्झॅक्टली ॲट द ओपन एंड बट इट स्लाइटली बियॉन्ड द ओपन. एक्झॅक्टली ओपन एंडला नाही फॉर्म होणार, स्लाइटली बियॉन्ड द ओपन एंड. ओके. त्यानंतर ऑल्सो as air particles in the plane of open end of pipe are not free to move. जे की एअर पार्टिकल असतील प्लेन ऑफ ओपन एंडच्या, ते कसे असणार आहे? फ्रीली मूव्ह नाही होणार आहे तिथे प्रत्येक डायरेक्शनला. रिफ्लेक्शन टेक्स प्लेस ॲट द प्लेन ॲट स्मॉल डिस्टन्स आउटसाइड द पाईप. खूप छोट्याशा अंतरावरती काहीतरी रिफ्लेक्शन होणार आहे, म्हणून जे की एअर पार्टिकल्स असणार आहे ते कसे असणार आहे? प्रत्येक डायरेक्शनला फ्रीली मूव्ह नाही होणार आहे. द डिस्टन्स बिटवीन ओपन एंड ऑफ पाईप अँड द पोझिशन ऑफ अँटीनोड इज कॉल्ड ॲज एंड करेक्शन. बघा, एंड करेक्शन कशाला म्हणू शकतो आपण? जे की ओपन एंड आहे,
बघा हे वरती ओपन एंड आहे आणि हे खाली त्याच्या खाली थोडंसं, जे की आपल्याला एंड करेक्शन म्हणून आपण तिथे त्याला म्हणू शकतो. मग एंड करेक्शनची डेफिनेशन काय केली आपण, द डिस्टन्स बिटवीन ओपन एंड ऑफ पाईप अँड द पोझिशन ऑफ अँटीनोड. जिथे अँटीनोड फॉर्म होते कुठे स्लाइटली खाली फॉर्म होते अँटीनोड तिथे, आणि ओपन एंड आणि अँटीनोड मधलं जे डिस्टन्स असणार आहे त्याला आपण एंड करेक्शन असं म्हणू शकतो. आता त्यानंतर फॉर पाईप क्लोज्ड ॲट वन एंड, जेव्हा पाईप एका एंडने क्लोज असेल तेव्हा एंड करेक्शन काय असणार आहे, एल इज द लेंथ ऑफ कॉलम ऑफ पाईप प्लस एंड करेक्शन ॲट दी ओपन एंड. म्हणजेच कॅपिटल एल इज इक्वल टू काय भेटेल आपल्याला, स्मॉल एल प्लस ई. त्यानंतरून द करेक्टेड लेंथ ऑफ एअर कॉलम, कशासाठी, जेव्हा पाईप दोन्ही एंडने बोथ एंडने ओपन होत असेल. मग दोन्ही एंडने जर ओपन असलं तर एंड करेक्शन किती असणार आहे, 2 असणार आहे, कारण की एंड करेक्शन कुठे फॉर्म होत आहे, ओपन एंडला फॉर्म होत आहे, म्हणून इथे ट्वाईस घेतलेला आहे. बरोबर. मग एल इज इक्वल टू काय भेटेल, एल प्लस ट्वाईस ई. आता त्यानंतर बघायचं आहे आपल्याला, शो दॅट ओनली ऑड हार्मोनिक्स आर प्रेझेंट इन द व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम इन अ पाईप क्लोज्ड ॲट वन एंड. शो करायचं आहे आपल्याला की फक्त ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट असतात की कुठे, इन द प्लेन ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम इफ पाईप इज क्लोज्ड ॲट वन एंड, जेव्हा पाईप एका एंडने क्लोज असेल तेव्हा. आता फॉर फंडामेंटल मोडसाठी बघूया आपण. द फर्स्ट मोड ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम क्लोज्ड ॲट वन एंड इज कॉल्ड एज फंडामेंटल नोड. जेव्हा एका एंडने पाईप क्लोज असेल त्याला फंडामेंटल मोड असं म्हणू शकतो आपण. जिथे बघू शकतो आपण इथे एका एंडने पाईप क्लोज केलेला आहे. लेंथ किती आहे एअर कॉलमची, लेंथ ऑफ एअर कॉलम इज इक्वल टू लॅम्बडा बाय 4 अँड देन लॅम्बडा इज इक्वल टू काय भेटेल आपल्याला, 4L विच इज द वेवलेंथ ऑफ फंडामेंटल मोड. याला इक्वेशन नंबर फर्स्ट देऊ आपण. If n is the fundamental frequency, then we have v is equal to n lambda, then n is equal to v divided by lambda. बरोबर. Then n is equal to v divided by 4L. फ्रॉम इक्वेशन 1 लॅम्बडाची व्हॅल्यू काय केली आपण तिथे 4L पुटअप केली. कुठून पुटअप केली पण, इक्वेशन नंबर 1 वरून. आता त्यानंतर फॉर पाईप क्लोज्ड ॲट वन एंड, जर एका एंडने पाईप क्लोज असला तर एंड करेक्शन किती बघा बरं, एल इज इक्वल टू काय आहे, एल प्लस ई. म्हणून आपण इथे काय करू, एल ची व्हॅल्यू एल प्लस ई पुटअप करून देऊ. मग काय इक्वेशन भेटेल आपल्याला, व्ही डिवाइड बाय 4 इंटू ब्रॅकेट एल प्लस ई कन्सिडरिंग द एंड करेक्शन. एंड करेक्शन कन्सिडर करून आपण तिथे व्हॅल्यू पुटअप केलेली आहे. अँड द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज ऑल्सो नोन ॲज द फर्स्ट हार्मोनिक. इट इज द लोवेस्ट फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन इन एअर कॉलम इफ पाईप इज क्लोज्ड ॲट वन एंड. ओके. आता त्यानंतर फॉर सेकंड मोड और फर्स्ट ओव्हरटोन. आता सेकंड मोडसाठी बघू आपण. द नेक्स्ट मोड ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम क्लोज्ड ॲट वन एंड इज शोन इन फिगर. या फिगरमध्ये आपण बघू शकतो, पण इथे काय झालंय, 2 अँटीनोड फॉर्म झाले आहे, 2 नोड फॉर्म झाले आहे. मग लेंथ किती घेतलेली आहे आपण, याची लेंथ किती भेटलेली आहे आपल्याला, 3 लॅम्बडा 1 डिवाइड बाय 4. हिअर एअर कॉलम इज made to vibrate in such a way that it contain a node at closed end and antinode at the open end. बघा अँटीनोड कुठे आहे, ओपन एंडला आहे, आणि नोड कुठे भेटली आहे आपल्याला, क्लोज एंडला नोड भेटलेले आहे. विथ वन मोअर नोड अँड अँटीनोड इन बिटवीन. नाही त्यामध्येच आपल्याला बघा 2 नोड, एक नोड आणि एक अँटीनोड दिसते बघा, जो की डॉट दिसतोय मध्ये तो एक नोड अँटीनोडचा आहे आणि एक नोडचा आहे. परत दुसऱ्या एक नोड आणि एक अँटीनोड भेटलेला आहे आपल्याला तिथे. इफ n1 is the frequency and lambda 1 is the wavelength of wave in this mode of vibration in air column, the length of air column is L is equal to 3 lambda 1 divided by 4 and lambda 1 is equal to 4L divided by 3. then परत आपण त्याच्यामध्ये जे एंड करेक्शन होतं पाईप क्लोज डॅट ओपन एंडचं किती असणार आहे, एल प्लस ई. ती व्हॅल्यू आपण पुटअप करून देऊ आणि इक्वेशन नंबर 2 भेटणार आहे आपल्याला. मग काय भेटेल इक्वेशन नंबर 2, 4 इंटू ब्रॅकेट एल प्लस ई डिवाइड बाय 3. then the velocity in the second mode is given by v is equal to n1 lambda 1, then n1 is equal to v divided by lambda 1 from equation number 2. then we get 3v divided by 4l. काय केलंय, फक्त लॅम्बडा 1 ची व्हॅल्यू पुटअप केलेली आहे. काय भेटलं, 3v divided by 4l and put up the value of l and then we get thrice v divided by 4 into bracket l plus e and therefore n1 is equal to 3n. 3n का टाकलंय आपण की v डिवाइड बाय 4 इंटू एल प्लस ई. याची व्हॅल्यू किती आहे बघा, किती आहे तो n आहे. कन्सिडरिंग एंड करेक्शन जे इक्वेशन आहे जे लिहिलेलं आहे आपण, त्याच्या पुढचं जे इक्वेशन आहे ते कशाचं आहे, nचं आहे. म्हणून आपण तिथे n ची व्हॅल्यू पुटअप करून दिली, म्हणून आपल्याला 3n भेटलं. दिस इज द फ्रिक्वेन्सी. दिस फ्रिक्वेन्सी इज द थर्ड हार्मोनिक अँड फर्स्ट ओव्हरटोन. ही काय आहे, थर्ड हार्मोनिक, आणि ओव्हरटोन कितवा आहे, n1 आहे, म्हणून फर्स्ट ओव्हरटोन.
त्यानंतरून फॉर थर्ड मोड ऑर सेकंड ओव्हरटोन. आता याच्यामध्ये बघा, द नेक्स्ट हायर मोड ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम इज क्लोज्ड ॲट वन एंड इज शोन इन फिगर बिलो और बी साइड्स. देन यल इज इक्वल टू किती आहे आपल्याकडे, यल किती यासाठी येईल, 5 लॅम्बडा डिवाइड बाय 4. Here the same air column made to vibrate such that it contain node at closed end. बघा, जसं की नोड क्लोज एंडला भेटते, अँटी नोड ओपन एंडला भेटते, सेम तसं की आत्ता मागे बघितलं आपण. If n2 is the frequency and lambda 2 is the wavelength of wave in this mode of vibration in air column, then the length of air column is किती length of air column, 5 lambda 2 divided by 4, and lambda 2 is equal to 4L divided by 5, and put up the value of L, that is the pipe closed at one end. किती असणार आहे ती, हे करणं आपल्या इक्वेशन नंबर 3 भेटता आहे. किती ती, 4 into bracket L plus E divided by 5, equation number 3. Then the velocity this mode is given by V is equal to n2 lambda 2, and then we get n2 is equal to V divided by lambda 2. काय करणार आहोत, फक्त लॅम्बडा 2 ची व्हॅल्यू पुटअप करणार आहोत. तिथे आपण किती असते ती 5V डिवाइड बाय 4L, अँड पुटअप द व्हॅल्यू ऑफ L. परत आपण L ची व्हॅल्यू पुटअप करणार आणि काय भेटेल आपल्याला फायनल इक्वेशन, 5V डिवाइड बाय 4 इंटू L प्लस E, and therefore n2 is equal to 5N. This is the frequency of fifth harmonic and second overtone. Continuing in similar way for the pth overtone, the frequency Np is given as Np is equal to twice P plus 1 into bracket N. Thus for pipe is closed at one end, only odd harmonics are present and the even harmonic are absent. बघा, 1 भेटलेला आहे, 3N भेटलेला आहे, 5N भेटलेला आहे. याच्यावरनं काय म्हणू शकतो, फक्त आपल्याला यामध्ये ऑड टर्म भेटलेला आहे. केव्हा भेटेल, जेव्हा पाईप बोथ एंडने ओपन असणार, क्लोज असणार आहे. आता बोथ एंडने पाईप ओपन असणार आहे, त्यासाठी बघणार आहोत आपण. प्रूव्ह द ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट इन पाईप इज ओपन ॲट बोथ एंड. फॉर फंडामेंटल मोड्स, द फंडामेंटल टोन और मोड ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम ओपन ॲट बोथ एम एज शोन इन फिगर. बघा, या फिगरमध्ये बघू शकतो की पाईप दोन्ही एंडने ओपन आहे आणि लेंथ किती असणार आहे पाईपची, L इज इक्वल टू लॅम्बडा बाय 2. आणि दोन्ही एंडला काय भेटतंय आपल्याला, अँटी नोड भेटतं आहे, आणि नोड किती भेटते, मिडलला भेटते आपल्याला. देर आर 2 अँटी नोड ॲट ओपन एंड्स अँड 1 नोड इज बिटवीन देम, आणि दोघांमध्ये काय भेटतंय, एक नोड भेटतंय आपल्याला. लेंथ ऑफ एअर कॉलम किती असणार आहे, L इज इक्वल टू लॅम्बडा बाय 2. देन लॅम्बडा इज इक्वल टू काय भेटेल, ट्वाईस L. याला इक्वेशन नंबर फर्स्ट देऊ आपण. देन N इज इक्वल टू काय, जसं की आपण मागेही बघितलेलं आहे, जेव्हा आपण ऑडसाठी फाइंड आउट केला आहे, सेम फॉर्म्युला यूज करणार आहोत आपण. N इज इक्वल टू काय भेटेल, V डिवाइड बाय लॅम्बडा अँड V डिवाइड बाय ट्वाईस L. काय करणार आहोत, फक्त लॅम्बडाची व्हॅल्यू पुटअप करणार आहोत फ्रॉम इक्वेशन नंबर 1. देन वी गेट V डिवाइड बाय 2 इंटू L प्लस ट्वाईस E. दिस इज द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी और द फर्स्ट हार्मोनिक अँड द लोवेस्ट फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन फॉर सेकंड मोड. आता काय करणार आहोत सेकंड मोडसाठी. आता सेकंड मोडची फिगर इथे बघू शकतो, जी की L इज इक्वल टू काय भेटते आपल्याला, लॅम्बडा 1, जी की लेंथ असणार आहे. N1 and lambda 1 is the frequency and wavelength of mode of vibration of air column. Then V is equal to N1 lambda 1. इथे बघा किती काय भेटते आपल्याला, 3 अँटी नोड्स भेटत आहे आणि 2 नोड्स भेटतात आहे आपल्याला इथे. लेंथ ऑफ एअर कॉलम, फिगर थोडीशी दिसत नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर काढून पाहिली फिगर तर तुम्हाला डायरेक्टली दिसेल. तिथे 3 अँटी नोड्स भेटत आहे आपल्याला आणि 2 नोड्स भेटत आहे. 2 नोड्स जो की अँटी नोड दिसतोय त्याच्या खाली तिथे नोड्स भेटते आपल्याला. लेंथ ऑफ एअर कॉलम L इज इक्वल टू लॅम्बडा 1, देन लॅम्बडा 1 इज इक्वल टू L इज इक्वल टू L प्लस ट्वाईस E. आता L प्लस ट्वाईस E का घेतलं रे, इथे पाईप ओपन ॲट बोथ एंड आहे, त्यामुळे L ची व्हॅल्यू काय टाकू शकतो आपण, L प्लस ट्वाईस E. कारण की एंड करेक्शन किती असणार आहे, ओपन एंडला एंड करेक्शन भेटतं ना आपल्याला, म्हणून एंड करेक्शन किती असणार आहे, 2 असणार आहे, म्हणून ट्वाईस E घेतलेला आहे, म्हणून L प्लस ट्वाईस E. याला इक्वेशन नंबर सेकंड देऊ आपण. If N1 and lambda 1 are the frequency and the wavelength of mode of vibration of air column respectively, then V is equal to N1 lambda 1, then N1 is equal to V divided by lambda 1, then put up the value of lambda 1 is L and put up the value of L from equation number 2, then we get V divided by L plus twice E, and therefore N1 is equal to twice N. This is the frequency of second harmonics or first overtone. ही काय असणार आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ सेकंड हार्मोनिक और फर्स्ट ओव्हरटोन. फॉर थर्ड मोड, इफ द नेक्स्ट ऑफ व्हायब्रेशन ऑफ एअर कॉलम ओपन ॲट बोथ एंड 4 अँटी नोड्स अँड 3 नोड्स आर फॉर्म. किती असणार आहे, 4 अँटी नोड्स फॉर्म होत आहे आणि 3 नोड्स फॉर्म होत आहे. तर लेंथ किती आहे, 3 लॅम्बडा बाय 2
देन लॅम्बडा 2 इज इक्वल टू ट्वाईस एल डिवाइड बाय 3. डायरेक्टली एलची व्हॅल्यू पुटअप करून देऊ आपण तिथे. 2 इंटू एल प्लस ट्वाईस ई डिवाइड बाय 3. फक्त फॉर्म्युला यूज करतोय आपण, काहीही करत नाही. फॉर्म्युला यूज करणार आहोत आणि व्हॅल्यू पुटअप करत आहोत, बाकी काहीच करत नाही आहे. याला इक्वेशन नंबर 3 देऊ आपण. इफ n2 and lambda 2 are the frequency and wavelength of mode of vibration of column, then V is equal to n2 lambda 2, then n2 is equal to V divided by lambda 2. Put up the value of lambda 2, that is the काय येईल मग thrice V divided by twice L from equation number 3. इक्वेशन नंबर 3 वरनं आपण लॅम्बडा 2 ची व्हॅल्यू पुटअप करून देऊ आणि त्यामध्ये परत L ची व्हॅल्यू पुटअप करू तर काय भेटेल आपल्याला thrice V divided by 2 into bracket L plus twice E. Then we get n2 is equal to thrice n, and this is the frequency of third harmonics or second overtone. Continuing in this manner, the frequency of np for pth overtone is np is equal to p plus 1 into n, where n is the fundamental frequency and p is equal to 0, 1, 2, 3. Thus all harmonics are present as overtones in the mode of vibration of air column opens at both ends. काय असणार आहे, ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट असतात केव्हा, जेव्हा पाईप दोन्हीही एंडने ओपन असतो तेव्हा. आता त्यानंतर शो दॅट फॉर पाईप ओपन ॲट बोथ एंड द एंड करेक्शन इज, हे शो करायचं आहे आपल्याला, इज इक्वल टू n1 l1 मायनस n2 l2 डिवाइड बाय 2 इंटू n2 मायनस n1 फॉर टू पाइप्स ऑफ सेम डायमीटर बट डिफरंट लेंथ l1 and l2 इज as follows. For a pipe opened at both ends, that is V is equal to twice n1 l1 is equal to twice n2 l2. then n1 l1 is equal to काय भेटेल n2 l2, 2 2 काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. मग n1 ओपन एंडसाठी काय करतो आपण, कडे फॉर्म्युला एलचा, मग काय पुटअप करणार l1 प्लस ट्वाईस n1 इंटू l1 प्लस ट्वाईस इज इक्वल टू n2 इंटू l2 प्लस ट्वाईस. देन n1 ने जर मध्ये ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं तर काय भेटेल n1 l1 प्लस ट्वाईस ई n1 इज इक्वल टू n2 l2 प्लस ट्वाईस ई n2. मग काय करू, दोन्ही ईच्या टर्म एका साईडला लिहून घेऊ. मग ट्वाईस ई n2 मायनस ट्वाईस ई n1 इज इक्वल टू n1 l1 मायनस n2 l2. परत 2 2 कॉमन काढून घेऊ त्यामधनं. 2 2 जर कॉमन काढला आपण तर काय भेटेल ट्वाईस n2 ट्वाईस ई कॉमन काढू डायरेक्टली, ट्वाईस ई इंटू ब्रॅकेट n2 मायनस l1 इज इक्वल टू n1 l1 मायनस n2 l2. मग परत 2 जर तिकडे डिवाइडला नेला, ट्वाईस इंटू ब्रॅकेट n2 मायनस n1, ब्रॅकेटमध्ये कोणती टर्म होती n2 मायनस n1, ही टर्म डिवाइडला नेणार कोणाला n1 l1 मायनस n2 l2 ला. मग त्याला डिवाइडला नेल्यानंतर डायरेक्टली काय भेटेल एंड करेक्शन ई इज इक्वल टू n2 l2 मायनस n1 l1 डिवाइड बाय ट्वाईस n1 मायनस n2. डायरेक्टली तुम्ही करून जरी बघितलं, ट्वाईस ही कॉमन काढाय RHS ला LHS ला, ट्वाईस ही कॉमन काढून n2 मायनस l1 राहील तिथे.